नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे स्वरा किचन चॅनल. आज आपण पाहणार आहोत मस्त अशी गवाराची भाजी. एकदम सोपी पद्धत आहे. इथे मी गवार मस्त अशी बारीक तोडून घेतलेली आहे आणि व्यवस्थित त्याला तेल टाकून खालीवरी परतत आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ही भाजी नक्की ट्राय करा. ते आपली इथे गवार मी ते खालीवरी करून परतत आहे. एक कांदा, एक टोमॅटो मी व्यवस्थित असं चिरून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. नंतर मी त्यात तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की आपण त्यात आता जिरे टाकणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि ते सुद्धा आपण आता व्यवस्थित खालीवरी करून घ्यायचं आहे. सारखं हलवत राहायचं आहे चिटकू नये म्हणून. आता मी त्यात कांदा टाकून घेणार आहे. कांदा टाकून झालेला आहे माझा. तर ते आपण ते सुद्धा व्यवस्थित परतून घेणार आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहे. त्यात मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता टोमॅटो टाकणार आहे मी आणि टोमॅटो सुद्धा व्यवस्थितपणे खालीवरी करून घेणार आहे. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि पुढचे व्हिडिओ कुठल्या ह्याच्यावर भरवायचा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी इथे हळद टाकलेली आहे, लाल मिरची टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता मी हे सुद्धा व्यवस्थितपणे हलवून घेणार आहे. हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. आता इथे आपण भाजून घेतलेले गवार टाकणार आहोत आणि ते सुद्धा व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. हे गवार माझ्या मुलीला खूप आवडते. मस्त अशी मी अशीच करते गवार. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने केल्यावर एकदम सोपी पद्धत आहे ही गवार बनवण्याची. आता व्यवस्थितपणे झाकण ठेवलेलं आहे. आता व्यवस्थितपणे आता खालीवरी करून घ्यायचं आहे. आणखी 2 मिनिट झाले की खालीवरी करून घ्यायचं आहे. न न पाणी वापरता आपण गवार तयार करत आहोत. त्यासाठी सारखं सारखं हलवत राहावं लागणार आहे. सारखं सारखं हलवत राहायचं आहे चिटकू नये खाली म्हणून. आता मी ते आवडीनुसार कूट टाकून घेतलेलं आहे. बघू शकता. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कूट टाकल्यानंतर आता झाकून ठेवलेलं आहे आणि एका डिश मध्ये काढून घेणार आहोत आपण हे गवार. न पाणी वापरता गवार केलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट लागते अशी गवार. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.